तुमच्यासारख्या गरिबांची आणि आमच्यासारख्या श्रीमंतांची कधीही मैत्री होऊ शकत नाही, कारण आमच्यासाठी तुमच्यासारख्या गरिबांची केलेली मैत्री म्हणजे आमच्यावर पडलेला काळा डाग जो आम्ही अभिमानाने मिरवत नाही. ललू, शकू, अगं शकू, इथं का बसलीस? तू काय इथे उठून आलीस? हा इथे बस. अगं काय हे, का आलीस तू इथे? मी तुला घरभर शोधलं, तू इथे का बसले? तू आराम करायचंस ना, जाण्याआधी मी आले असते ना तुला भेटायला. जाण्याआधी म्हणजे निघालीस तू? जा, इतरांसारखी तू पण कंटाळलीस ना माझ्याशी बोलायला इथं बसायला. अगं शकू, तू खूप लांब गेलीस, खूप मोठी झालीस, खूप श्रीमंत झालीस, नाही म्हणजे चांगली गोष्ट आहे, पण मी खूप लांब राहिले, म्हणजे मी नाहीच आहे. जाऊ दे, मी जाते. मी प्रत्येक वेळी असं तोंड वर करून तुझ्याकडे येते ना, नाही ग बरं वाटत. हो का, मजा जा जा. अगं माझ्याशी चार प्रेमाचे शब्द बोलायला तुलाही वेळ नाहीये, जा तू जा. आता माझी श्रीमंतीच आपल्या दोघींच्या आड येणार असेल तर मी काय करायचं? काय बोलतेस तू नलू? हो आहे, मोठं घर आहे माझं, पैसा वगैरे सगळं आहे. या घरात पैसा आला ना तो इतका पैसा आला, इतका पैसा आला, जागा अपुरी पडली त्याला तर माणूस की बाहेर निघून गेली. खूप एकटी पडली आहे मी इथे. इन मिन चार माणसं, कोणाचा कोणाशी संवाद नाहीये, माझ्यासाठी वेळ नाहीये. याच्याशी तर विसंवादच नको म्हणून मी संवादच टाळते. आणि मालविका लेक असते ना ग आपली, आपल्याला जगायचं कारण देणारी. ती शिकायला परदेशी निघून गेली ना तर ती माझ्यापासून तुटली, ती तुटलीच. नंतर आली ना एक वेगळीच मुलगी माझ्या समोर उभी राहिली, मिसेस खानविलकर असं मला म्हणणारी. आता तर एवढी थोडी दमदाटी करते ना, तिचं काही ऐकलं नाही ना तर सरळ स्वतःच्या आईला कोंडून खोलीमध्ये. शकू नाही, राहू दे, तू नको काळजी करूस. अगं या तापानी काही मी मरत बिरत नाही. काय बोलतीस तू? तू एक आनंदाची कुपी पाठवलीस ना माझ्याकडे, ती मावशी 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 म्हणत घरभर फिरत असते अगं माझ्या मागे. लेख करणार नाही एवढं करते ग माझ्यासाठी. आता मला प्रश्नच पडत नाही या दिवसभराच्या वेळेचं काय करायचं, कुणासाठी खाणं पिणं करायचं, कुणाचे लाड करायचे, असं प्रश्नच पडत नाही. स्वीटू आहे ना. थँक्यू, खूप खूप थँक्यू. तू स्वीटूला माझ्याकडे पाठवलंस ना, खूप थँक्यू. इतकी लागवी मुलगी आहे ना स्वीटू, खरंच. काय ग तुला काय झालं? हा खूप काळजी वाटते ग मला माझ्या स्वीटूची. चा जो लागवीपणा आहे ना जो आपल्याला दिसतो तो कुठल्या मुलाला कसा ग दिसत नाही ग. मला तर आता हळूहळू वाटायला लागलंय की कदाचित माझ्या स्वीटूच्या नशिबात असा मुलगाच नाहीये जो तिच्यावर अगदी मनापासून भरभरून प्रेम करते. काय ग, नाही ग, कारण सगळ्यांना ना अशी सुंदर नाजूक साजूक मुलगी हवी असते. मनाची श्रीमंती कोणाला दिसत नाही, नाही मिळणार माझ्या माझ्या स्वीटूला असा मुलगा नाही मिळणार जो तिच्या रूपावर नाही, जो तिच्या गुणांवर प्रेम करेल. काय माहिती लग्नात तिला किती तडजोडी कराव्या लागतील, किती अटी मान्य कराव्या लागतील. गप्प बस, काय बोलतेस तू? या अटी तडजोडी तुझ्याजवळच ठेव,
खबरदार स्वीटू बद्दल असं काही वाईट साईट बोललीस तर तिच्यावर भरभरून प्रेम करणारा नवरा शोधायची जबाबदारी माझी. तू काळजीच करायची नाही, कळलं? आळू बर नाही आपल्याला. अरे रुक, अरे नेटवर्क मिळत नाहीये ना. ओ सर, रॉकी सर, हमेशा हाजिर तुम्ही कम्फर्टेबल आहात ना? यस यस, इट्स व्हेरी नाइस. स्वीटू, आपली दोस्ती एवढी घट्ट नाही आहे, तरीही मन लागलेलं बघून तुझ्या डोळ्यात पाणी काय? पाजी, ऐसे सूखे सूखे क्यों चल रहे हो? ते गाना शाना बजाओ ना. हो पाजी, लगा लो गाने, आपकी तो गड्डी है. एक मिनिट थांब, आपण नवीन फोन घेऊ. मोहित, मोहित, आय एम रिअली सॉरी, पण मी माझ्या पप्पांना सांगून तुझ्यासाठी 10-15 फोन असंच देऊन टाकले. डोंट वरी. काय सांगता? येस येस, मग काय हरकत नाही. लेट्स टेक अ सेल्फी. हां, या ना, या या. पाजी, आप पंजाब से कहां से हो? जी हम साके नाके. साके नाके मतलब? जी मैं साके नाके चा आहे. कुठे गेले? स्वीटू, विशिंग हेअर, विशिंग हेअर. ए इथे इकडे नाही, इकडे थांब थांब.
असं म्हणतात की गालावर पडलेला पापणीचा हा केस हातावर ठेवून डोळे बंद करून फुंकर मारली आणि इच्छा मागितली की मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. मागिच्छा पटकन सांगा. मी गेस करू का? मी गेस करतो. स्वीटू बोल. नको. ठीक आहे जाऊ दे. मी बोलणार नाही तुझ्याशी. सांग. बर. मी असं मागितलं की ओमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ. स्वीटूला तिचं खरं प्रेम. तुम्ही जर आमची बरोबरी करण्याचा प्रयत्न करत असाल ना तर ती करू नका, कारण ती होणार नाही. तुझा जो अभिमान आहे ना स्वीटू, नोकर आहे माझ्याकडे, माझ्या कंपनीतली सर्वंट आहे. मान वर करून बघायची पण हिंमत नाहीये तिची, आणि तुमची माझ्या समोर मान वर करून बोलायची लायकी नाही. एका क्षणासाठी मला खरंच खूप आनंद झाला, पण हे शक्य नाही. गरीब आणि श्रीमंताचा मेळ होऊ शकत नाही. हे होऊ शकत नाही स्वीटू, हे होऊ शकत नाही. जिथे जावं तिथे दळीद्री बसलेले सापडतात. यांचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे. अरे दादा काय म्हणताय? अरे बसा ना, बसा. तू चहा कॉफी काय? ए रमेश तू आत्ता इथे तू? अच्छा अच्छा अच्छा, पिटूसाठी आलात का? खूप काम करते हा तुमची मुलगी. तर बापासाठी घेतलेलं कर्ज फेडायचं आहे म्हटल्यावर दिवस रात्र चाकरी करते माझी, आणि बाप जगतोय तिच्या पैशावर. खूप ह्युमिलिएटिंग वाटत असेल ना घरात नुसतं बसून राहायला. तुम्ही तरी काय करणार? नोकरी गेली आहे तुमची, घरी बसायचं, घरी बसून राहायचं, घरी बसून राहायचं. त्याच्याऐवजी बायको बरोबर तिच्या मैत्रिणीकडे जाऊन असंच बसून राहायचं. बेकारी वाईट. मला बेकार म्हणून नाही राहायचं, मला काम करायचंय. माझ्या स्वीटूवर जो भार आलाय ना तो मला हलका करायचा आहे. पण काय करू, माझा खरंच नाईलाज होतोय. मला कुठे नोकरीच मिळत नाहीये. अहो माझ्याकडे आहे ना तुमच्यासाठी एक चांगलं काम, खूप महत्वाची पोस्ट आहे, अत्यंत जबाबदारीचं काम आहे. मला एक विश्वासू माणूस हवा. तुम्ही करा. स्वीटू साठी मी कोणतीही नोकरी करायला तयार आहे. मला मला फक्त एक संधी द्या. दिली दिली तुम्हाला संधी दिली. घ्या संधी. हा वॉचमनचा ड्रेस आहे. अहो अत्यंत जबाबदारीचं काम नाही का वॉचमनचं? गेट मधून कोण आतमध्ये येणार कोण बाहेर जाणार लक्ष. अत्यंत प्रामाणिक माणूस हवा मला त्याला. आणि काय आहे दादा, जर तुम्ही प्रामाणिकपणे ही नोकरी केलीत ना तर स्वीटूनी तुमच्या उपचारासाठी आमच्याकडून उधार घेतलेले पैसे असे फेडता येतील तुम्हाला, नाही का? जरा तिला हातभार लागेल, बरं वाटेल तिला. तयार आहात? करतो ही नोकरी.
मी असं उपकार केल्यासारखं बोलू नका माझ्याशी. नोकरीची गरज तुम्हाला आहे, मला नाही. तुमच्या बोलण्यावरून तसं वाटलं नाही मला. नाही, मला ही नोकरी करायची आहे, खूप गरज आहे हो मला. आता काय भिकाऱ्यासारखे हात पसरून भीक मागताय नोकरी करायची काय दादा? हा, तुम्हाला गरज आहे, करायची आहे, दिली तुम्हाला नोकरी, दिली. नाही नाही, ही नोकरी मी नाही देऊ शकत तुम्हाला. सॉरी सॉरी सॉरी. तुमच्या घरची सगळी लोक काय म्हणतील? काय बाई आहे, नालायक मालविका. दादांना वॉचमनची नोकरी दिली. मिसेस खानविलकरांना नलू मौशीने सांगितलं तर काय वाटेल त्यांना? म्हणजे मनापासून कोणासाठी तरी काहीतरी करायचं आणि वाईटपणा आपणच घ्यायचा. नको, घ्या. आमच्या जादू सारखं तोंड पाडून बसू नका. आता कोणालाही काहीही वाटलं तरी मला माहितीये ना तुम्हाला नोकरीची किती गरज आहे. मी ही नोकरी दिली दादा. तर काय आहे, इथे नको. कल्याणला आमची फॅक्टरी आहे, तिथे रुजू व्हा. म्हणजे काय, कोणाला कळणारच नाही ना. आणि तुम्ही सांगू नका कोणाला, नाही तर ओ मोहित, यु नो एक गुड न्यूज आहे. आजपासून दादा साळवी आपल्याकडे नोकरी करणार आहेत वॉचमनची. हो, अरे वा, क्या बात आहे. किती आनंदाची बातमी दिलीत मॅम तुम्ही. है ना, वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन सर, कॉंग्रॅच्युलेशन. मॅम तुम्ही हा कोणाचा ड्रेस दिला, युनिफॉर्म? हा, रामसिंगचा का? मॅम अहो, रामसिंगचा युनिफॉर्म यांना कसं काय होईल ना. मॅम तुमची काही हरकत नसेल तर दादा तुम्ही एकदा हा ट्राय करता का युनिफॉर्म, म्हणजे आपल्याला कळेल ना तुम्हाला होतोय की नाही ते. नाही, मला होईल होईल. नाही नाही, आम्हाला पण बघायचंय ना, आम्हाला पाहायचं आहे. हा, तुम्ही बदलता या, बदलून घ्या तुम्ही. हा, ही कोपऱ्यातली खोली. वा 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 वा, क्या बात है मॅम. हाय मालिका, आई एम सो हॅपी. हॅपी? येस. काय काय झालं मालविका? ओम ओम इज फॉलिंग इन लव विथ मी. येस येस. यु नो वॉट, आम्ही तिथे इतकी मजा केली, इतकी मजा केली. डान्स अँड ओ माय गॉड, सो मच फन. मालविका, आय नो ट्रॅव्हल क्लोथ्स, आय विल बी बॅक. ओके ओके. That's nice. मॅम चा काहीतरी गैरसमज होतोय. मी स्वतः होतो तिथे, असं काहीच नाही घडलं मॅम. खर तर ओम सर दुसऱ्याच कोणाच्या तरी. शक्यच नाही, कारण ओमनी मला प्रॉमिस केलंय, मी सांगेन मला आवडेल त्या मुलीशी तो लग्न करणार आहे. मॅम मला माहित होत ही मालविका माझं ऐकून सुद्धा घेणार नाही. आता जे काही दाखवायचं ना ते विथ प्रूफ दाखवेन.